आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर कार सर्व्हिस। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। पत्ता कार क्राफ्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड, प्लॉट नंबर 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी। आजच अपॉइंटमेंट बुक करा। पश्चिम बंगाल आणि तामिळनाडू विधानसभा निवडणुकीत भाजपला मिळालेल्या घवघवीत यशामुळे बांदा शहरात भाजप कार्यकर्त्यांनी मोठ्या उत्साहात जल्लोष साजरा केला। यावेळी फटाक्यांची जोरदार आतषबाजी करत आणि पेढे वाटून विजयोत्सव साजरा करण्यात आला। यावेळी भाजप महिला जिल्हाध्यक्ष श्वेता कोरगावकर, बांदा मंडळ अध्यक्ष मधु देसाई, ज्येष्ठ नेते बाबा काणेकर, बांदा सरपंच आबा धारगळकर यांसह शीतल राऊळ, विनेश कवस, दादू कविटकर, मनोज कल्याणकर, अन्य पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते। निवडणूक निकाल स्पष्ट होताच बांदा शहरात भाजप कार्यकर्त्यांनी एकत्र येत घोषणाबाजी केली। पश्चिम बंगाल आणि तामिळनाडूमध्ये भाजपच्या विचारधारेचा विजय झाल्याची भावना यावेळी पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केली। बांदा पंचक्रोशीतील कार्यकर्त्यांनी ढोल ताशांच्या गजरात आणि फटाक्यांच्या आवाजात परिसर दणाणून सोडला होता। Oh,